सांगली जिल्ह्यातील विटे या गावात मी रघुराज मेटकरी लेखक म्हणून गेली 50 वर्ष काम करतोय. सुप्रसिद्ध साहित्यिक पु ल देशपांडे यांच्या आशीर्वादातून मी राधा रामकृष्ण बापट मुक्तांगण वाचनालय नावाचे एक चांगलं वाचनालय चालवतो. या वाचनालयात आज 25,000हून जास्त ग्रंथ आहेत. गेली 43 वर्ष मी विटा येथे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन प्रतिवर्षी भरवतो. मराठीतले सगळे दिग्गज साहित्यिक या संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्यातून डॉक्टर पतंगराव कदम आणि पु ल देशपांडे, विजयमाला पतंगराव कदम यांच्या आशीर्वादातून मी सौ विजयमाला पतंगराव कदम नावाची शाळा चालवतो. या शाळेत 1ली ते 12वी पर्यंतचे वर्ग आहेत आणि 1300च्या दरम्यान मुलं आहेत. माझी 51 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. माझी पुस्तके आता raghuraj.com या पुस्तक प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहेत. लेखकांना थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी राghuraj खूप सोपे आणि प्रभावी माध्यम ठरलेले आहे. माझ्या नवीन पुस्तकाला वाचकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि वाचकांचा प्रतिसाद मनापासून मला आवडलेला आहे. तुम्हाला उत्तम वाचनाचा आणि पुस्तकाचा अनुभव हवा असेल raghuraj.com ला भेट द्या आणि माझ्या बुक पेजला भेट देऊन वाचनाचा आनंद घ्या. तुमच्या मनाला आनंद देणारे नक्कीच काहीतरी नवीन मिळेल. आज आपली प्रतिक्रिया मला कळवा आणि एक अद्वितीय प्रवास अनुभवाला सज्ज व्हा. मी फुलांचा गंध वेडा, वेळ ज्याचे त्याकडे. मी फुलांचा गंध वेडा, वेळ ज्याचे त्याकडे. झडून गेल्या पाकळ्यांची पुन्हा आम्ही बनवू फुले. मित्रांनो, वाचन आनंद घ्यायचा असेल raghuraj.com ला अवश्य भेट द्या आणि वाचनाचा खूप खूप आनंद घ्या. खूप खूप मजा लुटा. जय हिंद.